नमस्कार, कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साथ लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. 14 जून WHO हा दिवस जागतिक रक्तदाता दिवस म्हणून जाहीर केला आहे. अगदी गेले अनेक वर्ष हा दिवस रक्तदात्यांसाठी समर्पित केला जातो आणि जे रक्तदाते रक्तदान करतात आणि रक्तदानाचं महान कार्य करतात त्यांचे आभार मानण्यासाठी या दिवसाचं एक औचित्य असतं. त्याचबरोबर रक्तदानाबद्दल जागरूकता करणं, लोकांमध्ये त्याच्याबद्दल चळवळ निर्माण करणं, याच्यासाठी सुद्धा हा दिवस साजरा केला जातो. आपल्यासोबत आज असंच एक व्यक्तिमत्व आहे जे म्हणजे युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी आपल्यासोबत आहेत. देव्या, तुझं खूप खूप स्वागत आणि तुला पण खूप खूप शुभेच्छा. कारण रक्तदाता संघटनेच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष युवा रक्तदाता संघटना असेल आणि या संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी असतील, हे रक्तदान चळवळीत काम करत आहेत. अगदी मिनिटाला रक्त लागलं तरी दुसऱ्या मिनिटाला रक्तदाता हजर असतो आणि रक्तही हजर असतं. फक्त सिंधुदुर्गच नाही तर गोवा आणि मुंबईत सुद्धा रक्त लागलं तर आमचा माणूस धावून जातो. देवे, मी तुझ्याकडेच पहिला प्रश्न माझा असा असेल तुला, कारण रक्तदान करणं एक चळवळ होती. आपल्याही अनेक लहान असताना पण आपण पाहिलं अनेक जण कार्यरत होते, अनेक सामाजिक कार्यकर्ते, रिक्षाचालक असतील, सगळेच होते. तर तू नेमका ह्या रक्तदान चळवळीकडे कसा वळला आणि ह्या युवा रक्तदाता संघटनेची स्थापना नेमकी कशी झाली? प्रथमतः जागतिक रक्तदाता दिनाच्या मी सर्व आमच्या रक्तदात्यांना, संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील व सिंधुदुर्ग जिल्ह्याबाहेर जाऊन जे वेळोवेळी रक्तदान करतात त्या सर्व रक्तदात्यांना मी या जागतिक रक्तदाता दिनाच्या शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे सांगायचं झालं तर कसं आहे, ज्यावेळी कॉलेजमध्येच होतो त्यावेळी आपली मित्रमंडळ मोठं असल्याकारणाने ज्या ठिकाणी कोणताही प्रसंग घडायचा, ज्यावेळी ॲक्सिडेंट घडायचे, जिथे जिथे अपघात व्हायचा त्या ठिकाणी आम्ही पोचायचो आणि त्यावेळी पेशंटना घेऊन जास्तीत जास्त करून गोवा बांबोळीसारख्या ठिकाणी, त्याचप्रमाणे कोल्हापूरला असं नेणं व्हायचं. मग JMC गोवा बांबोळी या ठिकाणी जास्तीत जास्त करून क्रिटिकल पेशंट असायचे. तर मग त्या क्रिटिकल पेशंटच्या वेळी त्यांना रात्री आम्ही ज्यावेळी मध्यरात्रीच्या वेळी ज्यावेळी आम्ही पेशंटना घेऊन जायचो त्यावेळी त्यांना तिकडे रक्ताची गरज भासायची. असंच आम्ही एक आमच्या मित्राचा ॲक्सिडेंट झाला होता, त्यावेळी त्याला आम्ही गोवा बांबोळीमध्ये घेऊन गेलो. तर त्या ठिकाणी मध्यरात्री त्याला रक्ताची गरज लागली आणि त्याचा रक्तगट होता O निगेटिव्ह. तर हा रक्त O निगेटिव्ह हे बऱ्यापैकी रेअर मिळत नव्हतं. मग त्यावेळी आम्हाला खरा प्रसंग कळला की रक्ताची गरज भासल्यानंतर त्या रक्तगटाचा रक्तदाता शोधणं किती कठीण असतं हे त्या प्रसंगातून आम्हाला समजलं. मग त्यावेळी अंदाज आला की आता आपण काय करावं. मग आम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे सगळे जेवढे आमच्या कॉन्टॅक्टमध्ये मित्र होते त्यांना मेसेज टाकला, त्याच्यावरून आम्ही तो रक्तदाता शोधला. ह्याच्यातून आमचं हे रक्तदानाकडे जाण्याची ही सुरुवातच आमची ही होती की त्यावेळी घडलेला जो प्रसंग होता त्या प्रसंगातून आम्ही ह्या रक्तदानाकडे वळलो. तसेच आम्ही जसं ज्यावेळी कोल्हापूरसारख्या ठिकाणी महापूर आला होता तर त्यावेळी संपूर्ण तिकडची पूर परिस्थिती होती ती अत्यंत कठीण होती आणि त्यावेळी लोकांना जगणं पण कठीण झालं होतं. तर सर्वात पहिली सुरुवात आमची संघटनेची अशी झाली की ज्यावेळी तिथे रक्त लागेल या हेतूने आम्ही पहिला आधी तिकडच्या तहसीलदारांना, म्हणजे तत्कालीन तहसीलदार राजाराम म्हात्रे होते, तर त्यांच्या संपर्कातून तिकडच्या तहसीलदारांना कोल्हापूरच्या संपर्क केला की त्यावेळी तिथे काय गरज आहे, पूरस्थितीमध्ये काय गरज आहे. तर त्यावेळी ते बोलले की पुढचे 6 महिने इथे रक्ताचा तुटवडा नाही आहे, पण पुढचे 6 महिने इथे शुद्ध पाणी येणार नाही आहे. त्यामुळे इथे पिण्याच्या पाण्याची अत्यंत महत्त्वाची अशी गरज आहे, तर तुम्ही ती करा. मग आम्ही आमच्या आता तत्कालीन राजाराम म्हात्रे साहेबांच्या कॉन्टॅक्टमधून पत्र घेऊन त्यावेळी पूरस्थिती असतानाच, म्हणजे जे अजून लोक त्यावेळी म्हणजे त्यांचं स्थलांतर पण केलं नव्हतं, त्याच ठिकाणी लोक राहत होते, अक्षरशः दुर्गंधीने परिसर सगळा माखला होता. त्यावेळी आम्ही आमची संपूर्ण ही युवा रक्ताची जी टीम आहे, सर्व युवक आम्ही तिथे जाऊन त्यांना सहकार्य म्हणजे मदत केली आणि त्यांना एक जवळपास आम्ही 1200 लिटर पाणी त्यावेळी पिण्याचं शुद्ध पाणी आम्ही इथून घेऊन गेलो सावंतवाडीमधून आणि त्यांची त्या ठिकाणी सोय केली. आणि ज्या ठिकाणी रक्ताची गरज होती त्यावेळी आम्ही कोल्हापूरमध्ये आपल्या त्यांच्या सिव्हिल हॉस्पिटलला जाऊन आम्ही रक्तदान केले. ह्या कठीण प्रसंगातूनच अशी युवा रक्तदाता संघटनेचा हा जन्म झालेला आहे. आणि ह्याच प्रकारे आम्ही अजूनपर्यंत आजच्या तारखेपर्यंत ज्या ठिकाणी रक्ताची गरज लागते त्या ठिकाणी आम्ही तो रुग्ण हा रक्ताअभावी दगावता कामा नये याच उदात्त हेतूने आम्ही रक्तदानाचं हे कार्य चालवत आहोत. नक्कीच तू जो प्रसंग सांगितलास त्याच अनुषंगाने कोरोनासुद्धा 2 वर्ष आपण पाहिला, जी काही परिस्थिती आपल्या राज्यावर होती, आपल्या इथल्या लोकांवर होती आणि त्यावेळी प्लाझ्मा आपल्याला महत्त्वाचा लागायचा. ब्लड डोनेशन जरी विषय असला तरी हा पण एक त्यातलाच एक घटक आहे, त्यातलाच एक भाग आहे.
अगदी मुंबई गोव्यात सुद्धा तुम्ही तुमचे रक्तदाते गेले, तिथे जाऊन त्यांनी प्लाझ्मा डोनेट केला, रक्तदान केलं. तर हे सगळं करत असताना नेमकं कसं शक्य होतं? कारण सिंधुदुर्गाचं आम्ही समजू शकतो आपलाच इथला एरिया आहे, आपली जन्मभूमी आहे, पण गोव्यात जेव्हा बांबोळीत सुद्धा रक्त लागतं तेव्हा ब्लड बँकचा तुम्हाला फोन येतो किंवा मुंबईतनं सुद्धा फोन येतो. एक ब्लड बँक म्हणून आपल्या जिल्ह्यातल्या या संघटनेकडे, इथल्या युवकांकडे पाहिलं जातं. तर त्याबद्दल तुला काय वाटतं? त्याबद्दल सांगायचं झालं तर आपलं जे नेटवर्क आहे ते मोठं आहे. त्याप्रमाणे जसं आम्ही लहानपणी जशी मित्रमंडळी होती तीच मित्रमंडळी आज आपल्या कामानिमित्त म्हणा, शिक्षणानिमित्त म्हणा अशी गोव्यामध्ये स्थायिक झाली, काही मुंबईमध्ये झाले, काही कर्नाटक बेळगावमध्ये झाले आहेत, असे ठिकठिकाणी स्थायिक झालेले आहेत. तर त्यांचे अजूनपर्यंत आमचे संपर्क असल्यामुळे, लहानपणापासूनचं आमचं त्यांचं रिलेशन असल्याकारणाने अजूनपर्यंत ते संपर्कात राहिले. तर त्याचा काय आपल्याला फायदा करता येईल ह्या हेतूने मी आमचा सगळा ग्रुप काढला. त्या ग्रुपमध्ये सगळ्यांना ॲड केलं. व्हॉट्सअपचा ग्रुप हा झालाच, पण आम्ही एक मित्रमंडळीच आहोत सगळे. जितके आमचे जे रक्तदाते आहेत हे सर्व माझे मित्रमंडळी आहेत आणि आमच्याच सर्व कॉन्टॅक्ट लिस्टमधले आहेत. आणि जी माझी कॉन्टॅक्ट लिस्ट आहे त्याच्यामध्ये सगळे जातात, हे पूर्णपणे मित्रमंडळच असतं. तर ज्या ठिकाणी कोल्हापूरला जे शिक्षण घेत आहेत त्यांना जरी एक मेसेज टाकला की अशी अशी गरज, आणि ज्यावेळी आपल्या सिंधुदुर्गातून पेशंट कोल्हापूरमध्ये जातो आणि आता जवळपास बायपास सर्जरीसाठी कोल्हापूरलाच जावं लागतं, तर अशा वेळी ओपन हार्ट सर्जरीच्या वेळी बऱ्याच ब्लड बॉटलची रिक्वायरमेंट असते. मग अशा वेळी आम्ही सिंधुदुर्गातून जर पेशंट गेला तर त्यांना आज प्रत्येक ब्लड बँकमधून आपलंच नाव सांगितलं जातं, युवा रक्तदाता संघटनेचंच नाव पुढे येतं. मग त्यावरून त्यांचा संपर्क होतो की अशी अशी आम्हाला रक्ताची गरज आहे. मग आमचे कोल्हापूरमधील मित्र असतील, आता गोव्यामधून जे अपडाऊन करतात ते सुद्धा आपला जॉब बाजूला ठेवून जे दुपारचं जे सत्र असतं त्या सत्रामध्ये जाऊन बांबोळीसारख्या ठिकाणी रक्तदान करतात. अशाने तिकडच्या पेशंटची जी काय गैरसोय होत असेल त्यांचे रिलेटिव्स, कारण ज्यावेळी सिंधुदुर्गातून पेशंट कोल्हापूरसारख्या ठिकाणी उपचारासाठी जातो आणि शस्त्रक्रियेच्या वेळी त्या रिलेटिव्हची पण मानसिकता नसते, मग त्यावेळी त्यांना आपण काहीतरी आधार बनून राहावं ह्या हेतूने आम्ही त्यांना तिकडचे जे आमचे कोल्हापूरमधील जे मित्रमंडळी असतील त्या सर्वांना आम्ही सांगतो की तुम्ही त्यांना जेवढी शक्य होईल तेवढी मदत करा. रक्ताचीच असो अशी नाही, पण रुग्णमित्र म्हणून पण जेवढी त्यांची काय मदत करता येईल तेवढी तुम्ही त्यांची मदत करा. आणि मग हे स्वतः जाऊन देतात, पण त्यांची मित्रमंडळी असते कोल्हापूरमधली ती स्वतः तयार करतात. आणि आज रक्तदानासाठी युवक हा बऱ्यापैकी पुढे येत आहे आणि मोठ्या प्रमाणात आज रक्तदानाबद्दल जनजागृती झाली. म्हणजे जसं बघायला गेलात, जर तुम्ही कोरोनाच्या अगोदर जर बघितलेला तर तेवढं रक्तदानासाठी संस्था वगैरे पुढे येत नव्हत्या, पण ह्या कोरोनाच्या लॉकडाऊन नंतर बघितलं तर बऱ्याच संस्था आज रक्तदानाच्या संदर्भात पुढे येत होत आहेत. नवीन नवीन संस्थांचा जन्म होत आहे आणि चांगलं एक समाजाच्या दृष्टीने एक जे कठीण पाऊल म्हटलं जातं जे रक्तदान आहे त्या ठिकाणी आज बरेच युवक पुढे येत आहेत. याचा एक सार्थ अभिमान वाटतो, जेणेकरून आपण जे एक छोटंसं पाऊल उचललं त्या पावलावर पाऊल ठेवून आज बरेच संस्था म्हणा, संघटना म्हणा, मित्रमंडळ म्हणा आज रक्तदान शिबिर घेत आहेत. त्यामुळे आज पेढीवर येणारा जो ताण आहे तो आज मोठ्या प्रमाणात कमी होत आहे. नक्कीच रक्तदानावर बोलत असताना एक एलायझा टेस्ट म्हणून जी काही बंधनकारक केली गेली आहे, नक्कीच ती हितकारक आहे रुग्णांच्या दृष्टीने किंवा वैद्यकीय प्रशासनाच्या दृष्टीने पण या टेस्टमुळे रक्तदान करताना कोणत्या अडचणी येतात आणि त्याचा काय परिणाम होतो एकंदरीतच सगळ्या या परिस्थितीवर? तसं बघायला गेलं तर एलायझा टेस्ट ही एका दृष्टीने बघितली तर योग्यच आहे. कारण ज्यावेळी स्पॉट टेस्ट करत होते, म्हणजे इमर्जन्सी डोनर जात होता, त्याचं ब्लड घेतलं जात होतं, ब्लड घेतल्यानंतर त्याच्यामध्ये स्पॉट टाकला जात होता, पण त्या स्पॉटमध्ये सर्व प्रकारचे अशा टेस्ट होत नव्हत्या. म्हणजे जर उदाहरण द्यायचं झालं तर HIV टेस्ट म्हणा किंवा अन्य कोणत्याही प्रकारच्या ज्या रोगाच्या ज्या टेस्ट होत्या त्याच्यावर टेस्ट केल्या जात नव्हत्या स्पॉट टेस्टमध्ये. नुसतं ताबडतोब स्पॉट टेस्ट टाकला, क्रॉस मॅच केलं काय ब्लड बॅग इश्यू केली जायची पेशंटला. तर आज एलायझामुळे कसं होत आहे, एलायझाची टेस्ट करण्यासाठी कमीत कमी 10 बॅगा तरी आज ब्लड बँकेला परवडत आहेत की 10 बॅगांमध्ये आपण एलायझा करू असं ब्लड बँकेचं सांगणं असतं. मग त्यामुळे असा प्रॉब्लेम काय होतो आहे तर ज्यावेळी इमर्जन्सी ॲक्सिडेंट केसमधील पेशंट असेल आणि भरपूर ब्लड गेलं असेल आणि त्याला ब्लडची रिक्वायरमेंट मोठ्या प्रमाणात लागत असेल आणि तो ब्लड ग्रुप रेअर असेल आणि ब्लड बँकमध्ये जर अवेलेबल नसेल तर त्यावेळी आम्ही कसं एक डोनर पाठवला काय त्याचं ब्लड घेतलं जायचं आणि स्पॉट टेस्ट करून ब्लड बॅग इश्यू केली जायची. एलायझामुळे कसं होत आहे, कमीत कमी 10 बॅगा लागतात, त्यासाठी 10 डोनर बघावे लागतात एका ब्लड ग्रुपचे. मग 10 डोनर बघितल्यानंतर 10 बॅगमध्ये ती एलायझा टेस्ट केली जाते. त्यामुळे हा कठीण होऊन चाललं आहे आणि त्यामुळे कसं होत आहे, रुग्णांना त्याचा मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे, रुग्ण दगावण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्य सरकारने ह्यावर काहीतरी एक तोडगा काढावा की जेणेकरून इमर्जन्सी असेल त्यावेळी तरी काहीतरी एक स्पॉट टेस्टसारखी
न त्रास होणारी किंवा कोणत्याही प्रकारचा धोका न होणारी असं कोणत्याही प्रकारची एक प्रक्रिया करावी, जेणेकरून त्याचा काही ना काहीतरी लवकरात लवकर सरकारने त्याच्यावर विचार करावा आणि सकारात्मक विचार करून ह्या एलायझा टेस्ट संदर्भात इमर्जन्सीच्या वेळी काही ना काहीतरी ब्लड बँकेला काहीतरी परवानगी द्यावी. नक्कीच जवळजवळ 10 जण तू म्हटलंस एलायझा टेस्टला लागतात आणि तुम्ही ते करताय, म्हणजे या टेस्टला सुद्धा तुम्ही पर्याय उपलब्ध केला आहे. पण हे करत असताना तुम्ही अनेक आंदोलनंसुद्धा केलेली आम्ही पाहिलीत. मग ते रक्ताचं आंदोलन असेल किंवा फीत बांधून निषेध केलेला असेल, तर अशी अनेक आंदोलनं ही आरोग्याच्या प्रश्नावर होती. सिंधुदुर्ग जिल्हा आरोग्यदृष्ट्या सक्षम नाही आहे किंवा तेवढ्या सुविधा आमच्याकडे नाही आहेत. ब्लड बँकबद्दल बोलायचं झालं तर सिंधुदुर्गात तीच परिस्थिती आहे. अगदी उपजिल्हा रुग्णालयातली असेल किंवा जिल्हा रुग्णालयातली असेल. सरकारकडनं काय अपेक्षा आहे, इथल्या लोकप्रतिनिधींकडनं काय अपेक्षा आहेत, ब्लड बँकच्या असेल, आरोग्य क्षेत्रात असेल? कारण रक्तासाठी जरी तुम्ही काम करत असला तरी आरोग्याच्या प्रत्येक घटकाशी तुम्ही ते निगडीत आहात. मग त्याच्यात प्रत्येक क्षेत्रातला रुग्ण असेल, त्याची समस्या असेल किंवा आरोग्यदृष्टीचे अनेक प्रश्न तुम्ही बघत असता. त्यावेळी इथल्या प्रशासनाकडनं, आमच्या इथल्या लोकप्रतिनिधींकडनं काय करणं त्यांनी गरजेचं आहे ब्लड बँक टिकवणं? कारण ब्लड बँकमध्ये आम्ही जेव्हा पाहतो तेव्हा तिथला स्टाफ भरलेला नाही आहे, तिथे महत्त्वाच्या सुविधा नाही आहेत. इवन काही ब्लड बँक ह्या दुसरीकडच्या इथे आणून शिफ्ट केलेल्या आहेत. 25-25 वर्ष होऊनही त्यांचं तिथनं आणलेलं आहेत, अजूनही इथल्या झालेल्या नाहीत. तर त्याबद्दल काय मागणी करशील आमच्या लोकप्रतिनिधींकडे, आमच्या सरकारकडे? कारण मुख्यमंत्री आता जे महाराष्ट्र राज्याचे आहेत ते एक स्वतः रक्तदाता आहेत, ते रक्तदानात पुढे असतात. आनंद दिघेंच्या माध्यमातून ते आल्यामुळे रक्तदान चळवळ काय आहे, रक्तदाते काय आहेत हे त्यांना माहीत आहे. त्यामुळे त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे? मुळात बघायचं झालं तर रक्तपेढी म्हणजे हा अत्यंत संवेदनशील विषय आहे, सेन्सिटिव्ह विषय आहे. तर रक्तपेढीच्या बाबतीत हे जे आताचं जे राज्य शासन आहे त्याचे जे मुख्यमंत्री आहेत ते आज रक्तदानाच्या संदर्भात पुढाकार घेणारे आहेत, स्वतः रक्तदान करणारे आहेत. मध्यरात्री त्यांनी रक्तदान केलं होतं, ह्याच्या नवीन वर्षाची सुरुवातच त्यांनी दानाने केलेली आहे. तर आम्हाला त्यांच्याकडून आज मोठ्या अपेक्षा आहेत. ज्यावेळी ते सावंतवाडीमध्ये आले त्यावेळीसुद्धा आम्हाला त्यांच्या रक्तपेढी संदर्भात आम्ही त्यांच्याकडे सांगणं केलेलं आहे. सावंतवाडी रक्तपेढी जी आहे ती आहे साखरपा खंडाळ्याची आहे, ती स्थलांतरित रक्तपेढी आहे. इथे म्हणजे कागदोपत्री दाखवायला गेलं तर ती स्थलांतरित दाखवलेली आहे, पण लोकाग्रस्त ती आज सावंतवाडी शहरामध्ये आहे. मग त्याच्यावेळी जे लोकप्रतिनिधी होते, त्यावेळीचे राज्यमंत्री होते, बऱ्याच म्हणजे त्यांनी जो जोर लावून धरला, त्यावेळीचे इकडचे सामाजिक कार्यकर्ते होते, बरेच जण आहे, नावं घेण्यासारखी सगळ्यांचीच आहेत, पण प्रत्येकाने त्यावेळी जो हा जोर लावून धरला त्यामुळे आज ही सावंतवाडीची रक्तपेढी दिसत आहे. नाहीतर आज आपल्याला ओरोसच्या रक्तपेढीशिवाय पर्याय नव्हता. एका बॅगसाठी सुद्धा आपल्याला एवढ्या लांब 1.5 तासाचं अंतर कापून जाऊन आपल्याला ती रक्तपेढीतून ती बॅग आणावी लागली असती. तर रक्तदानाच्या बाबतीत आपण जर म्हटलं तर रक्तदाता सावंतवाडीचा असेल तर त्याला ओरोसला जाऊन रक्तदान करावं लागलं असतं. पण एकंदरीत जर बघायला गेलं तर सावंतवाडीची जी रक्तपेढी आहे ती स्थलांतरित ही कागदोपत्री असल्याने ती कायमस्वरूपी ते करावी. आणि त्याची जी रिक्त पदं आहेत, बरीच रिक्त पदं आहेत, आज ती सावंतवाडीची जी रक्तपेढी आहे ही फक्त 2 माणसांच्या जीवावर चाललेली आहे. तर त्यांच्यावर पण बऱ्यापैकी लोड येतो. ते आज 24 तास आपली ड्युटी बजावत आहेत. त्यानंतर त्यांच्या हाताखाली जवळपास टेम्पररी बेसवर 2 माणसं आहेत, ते पण 24 तास ड्युटी करत आहेत. त्यामुळे त्यांच्यावर येणारा जो ताण आहे, जे रक्तदान शिबिर घेण्यासाठी त्यांचा अख्खा स्टाफ घेऊन जावा लागतो, बेड न्यावा लागतं, सर्व ज्या वस्तू लागतात त्या न्याव्या लागतात. त्यावेळी रक्तपेढी रिकामी राहते. मग अशावेळी जर कोण इमर्जन्सी जर ब्लडसाठी आला, पेशंटला ब्लडची गरज लागली, तर त्यावेळी कोणीच स्टाफ अवेलेबल नसतो सावंतवाडीच्या रक्तपेढीमध्ये म्हणा, असंच बऱ्याच ठिकाणी आहेत. तर अशावेळी जर आपण रक्तपेढीची जर रिक्त पदं भरली तर सगळ्यात मोठा आधी रक्तपेढीवरचा जो ताण आहे तो कमी होईल. आणि त्यामुळे रक्तदान शिबिर घेणं म्हणा, त्यानंतर ज्यावेळी इमर्जन्सी रक्ताची गरज असते त्यावेळी रक्त उपलब्ध करून देण्यासाठी रक्तपेढी ही पूर्णपणे सक्षम राहील. नक्कीच एक शेवटचा प्रश्न, आज रक्तदात्यांचा दिवस आहे, तुमचा सगळ्यांचा दिवस आहे. तर या दिवसानिमित्त एक रक्तदाता संघटनेचा अध्यक्ष म्हणून किंवा एक युवा रक्तदाता संघटना म्हणून आजच्या दिवशी काय संकल्प कराल, काय संकल्प करू इच्छिता तुम्ही सगळेजण? आज जर बघायला गेलं तर युवा पिढी आज रक्तदानासाठी खूप पुढे आहे, ह्याचा खूप अभिमान वाटतो. आणि मी आज युवा रक्तदाता संघटनेच्या माध्यमातून सर्व रक्तदात्यांचे, तुमच्या माध्यमातून सर्व रक्तदात्यांचे, ज्यांनी ज्यावेळी ज्या कठीण ठिकाणी म्हणा किंवा कठीण प्रसंगी म्हणा जे रक्तदान केलं, अशा रक्तदात्यांना आजचा दिवस हा मी समर्पित करत आहोत आणि त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. त्याचप्रमाणे जर रक्ताच्या बाबतीत सांगायचं झालं तर सर्व आजच्या जमान्यामध्ये, आजच्या आधुनिक तंत्रज्ञान युगात
सर्व काही तयार करू शकतो. जवळपास पाणीसुद्धा तयार करण्याच्या आज फॅक्टऱ्या झालेल्या आहेत. सर्व काही हे कारखान्यामध्ये तयार होतं, पण एकमेव अशी गोष्ट आहे जी रक्त जे कुठच्याच फॅक्टरीमध्ये तयार होत नाही. आणि हे रक्त तयार करण्याची एकमेव फॅक्टरी म्हणजे आपलं मानवी शरीर. त्यासाठी मानवी रक्ताला जनावराच्या रक्ताचं मॅच होऊ शकत नाही. त्यामुळे आपलं एकमेव फॅक्टरी आहे ते म्हणजे मानवी शरीर. आणि तो जो एक रक्ताचा आपला एक थेंब आहे तो आपण जपला पाहिजे. आणि ज्यावेळी ज्या ठिकाणी रक्ताची गरज असेल, ज्यावेळी रुग्णाला खरोखरच गरज असेल त्या ठिकाणी आपण जाऊन स्वतः म्हणून रक्तदान करा. बरीच युवा पिढी पुढे येते, अशी येत राहून दे. आणि ह्यापुढे हे रक्तदानाची जी चळवळ उभी केलेली आहे ही मोठ्या स्वरूपात आणि मोठं वटवृक्ष तयार होऊन दे असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे एक जाता जाता एक सांगण्याचं एक हे तात्पर्य की ज्यावेळी रुग्णाला रक्ताची गरज असते त्यावेळी त्याचे नातेवाईकांना रिक्वायरमेंटचे लेटर दिलं जातं डॉक्टरकडून. तर त्यावेळी नातेवाईक काय करतात की ब्लड बँकमध्ये जातात. मग ब्लड बँकमध्ये गेल्यावर त्यांना समजतं की ब्लड नाही आहे. मग अशावेळी काय होतं की त्या ठिकाणी आजूबाजूला असणारी माणसं म्हणा किंवा संपर्कातली असणारी माणसं की आपल्या संघटनेचा सांगतात किंवा इतर ज्या संस्था काम करतात त्यांना सांगतात. मग अशावेळी काय होतं की व्हॉट्सअप आज खूप सोशल मीडिया आज खूप पुढे आहे. तर एक मेसेज केला जातो आणि तो फॉरवर्ड केला जातो. मग त्या नातेवाईकांनी त्यावेळी काय केलं पाहिजे की सर्वात पहिले ज्यावेळी रिक्वायरमेंट असते त्यावेळी आपल्या नातेवाईकांमध्ये कोण आहे का, जर पेशंट असेल तर त्या पेशंटचा मुलगा आहे का, पुतण्या आहे का किंवा कोण मित्रमंडळी आहे का, त्यांच्याकडे जर ते नाही मिळालं रक्त, त्यांच्याकडून जर तो रक्तगट नाही मिळाला तर त्यांनी हॉस्पिटलला विचारलं पाहिजे की तुमची जबाबदारी आहे, तुमच्याकडे पेशंट ॲडमिट आहे, तुमच्याकडून रक्ताची सोय होऊ शकते का. रुग्णालयाने जरी नाही म्हणून सांगितलं तर मग शेवटचा पर्याय म्हणून त्यांनी आज संघटनेकडे मागणी करावी किंवा आमच्या संस्थेकडे मागणी करावी किंवा ज्या रक्तमित्र म्हणून सगळ्या संघटना असतात त्यांच्याकडे मागणी करावी. जेणेकरून काय होईल की रक्तपेढीवरचा ताण कमी होईल. कारण कसं होतं आपलेच जर रक्तदाते जर आमचे जवळपास वर्षातून 3-4 वेळा रक्तदान, एक डोनर हा 4 वेळा रक्तदान करतो वर्षातून. मग अशा वेळी कसं होतं ज्यावेळी त्यांच्या घरातल्यांनाच ज्यावेळी हवं असतं त्यावेळी त्यांना देता येत नाही. तर नातेवाईकांनी थोडाफार एक माणुसकीच्या दृष्टीने पहिला आधी आपल्या घरामध्ये बघावं. घरात जर कोण डोनर नाही मिळाला तर मग संस्थेला सांगावं किंवा आमच्या संघटनेला सांगावं. मग आम्ही त्यावेळी त्यांना ज्या रक्ताची गरज आहे त्या रक्ताचा आम्ही रक्तदाता त्यांना देऊ. पण त्यांनी त्या बदल्यात मात्र कोणतरी O पॉझिटिव्ह असेल, B पॉझिटिव्ह असेल हा रक्तपेढीला डोनर द्यावा. जेणेकरून आपली रक्तपेढी चा जो साठा असेल तो पूर्ण राहील, कधीच आपली रक्तपेढी खाली होणार नाही. यासाठी नाहीतर कसं होतं आहे एक कोणतरी व्हॉट्सअपला मेसेज टाकतो आहे, तो मेसेज कोणतरी पुढे फॉरवर्ड करतो आणि तो पुढे म्हणजे ज्याला गरज आहे तो निवांतच आहे, रुग्ण आहे तो जाग्यावर आहे ज्याला गरज आहे तो, पण धावपळ करतोय तिसरा मेसेज वाचून त्याला काहीच माहिती नसते रुग्ण कुठे आहे, रुग्णाला नक्की होल ब्लड हवं आहे काय PCV हवं आहे. मग त्यामुळे कसं होतं आम्हाला त्या बाबतीत प्रॉब्लेम होतो. कारण आम्ही होल ब्लड असेल किंवा PCV असेल म्हणून त्यांना विचारणा करतो तर ते म्हणतात आम्हाला माहिती नसतं. ह्यामध्ये वेळ जातो भरपूर. त्यामुळे त्यांनी पहिली खात्री करावी आणि त्यानंतरच मागणी करावी जेणेकरून वेळेमध्ये रक्त उपलब्ध होईल. आणि जर तुम्ही त्या बदल्यात जर आपल्याला रिप्लेसमेंटमध्ये जर कोणतरी डोनर दिलात तर आपल्या ज्या रक्तपेढ्या आहेत ह्या संपूर्णपणे त्यांचा साठा वर्षाचे 12 महिने पूर्ण राहील. बरोबर. नक्कीच रक्तदाता दिवसानिमित्त तू आलास आणि ही चर्चा केलीस त्याच्याबद्दल तुझेही खूप खूप धन्यवाद. आणि तुमच्या संघटनेला आणि तुलाही पुढच्या तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. रक्तदान एक पवित्र दान म्हणून आपण पाहतो आणि विशेष म्हणजे आमच्या जिल्ह्यातले अनेक युवक आहेत, अनेक रक्तदाते आहेत, ते या प्रक्रियेमध्ये नेहमी सक्रिय असतात. त्यांनासुद्धा या दिवसानिमित्त आम्ही आमच्या कोकण 7 लाईव्ह चॅनलच्या वतीनं मानाचा सलाम करतोय. त्याचबरोबर अनेक ज्या संघटना आमच्या जिल्ह्यातल्या अनेक मित्रमंडळ आहेत ती या रक्तदान चळवळीत आहेत, त्यांनासुद्धा त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देत असतानाच ही चळवळ जी आहे रक्तदातांचं एक पवित्र दान आहे हे प्रत्येकानेच आत्मसात करावं आणि समाजासाठी एकदा तरी आपलं रक्ताचं पवित्र दान करावं असंच आवाहन या निमित्ताने करतो. पुन्हा एकदा तुला आणि सगळ्याच रक्तदात्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.